ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया सारख्या अत्यंत तीव्र अशा वेदनेच्या आजारामध्ये मेंदूमध्ये आणि व्यक्तिमत्वात कसे फरक पडत जातात हे विशद करणं हा आजचा माझा उद्देश आहे. ज्या आजारांमध्ये प्रलंबित काळ वेदना होत राहते अशा आजारांचं प्रतिनिधित्व करणारी ही व्याधी आहे आणि अशा प्रकारच्या वेदनेचा मेंदूच्या रचनेवर, कार्यावर आणि आकारावर सुद्धा कसा परिणाम होत जातो याचा थोडा मागोवा घेण्याची मला गरज वाटली, म्हणून मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. अशा प्रलंबित किंवा क्रॉनिक पेन ज्याला आपण म्हणतो, प्रलंबित काळासाठी चालू राहणाऱ्या वेदनेला ॲक्च्युली क्रॉनिक पेन सिंड्रोम किंवा डिसऑर्डर असंच म्हटलं जातं. ही वेदना शरीराच्या कुठल्याही भागातली असू शकते. उदाहरणार्थ वर्षानुवर्ष चालणारी कंबरदुखी, रुमॅटॉइड आर्थरायटिस या प्रकारात बसणारी सांधेदुखी, डायबेटिसमुळे किंवा इतर कारणांमुळे शरीराच्या वेगवेगळ्या भागात होणारी न्यूरोपॅथी, वेगवेगळ्या प्रकारचे न्यूरॅल्जियाज, तशी यादी लांब आहे ही ज्याच्यात क्रॉनिक पेन सिंड्रोम होतात. मागच्या आठवड्यात आमच्या ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियाच्या सेंटरमध्ये एका लेक्चरमध्ये बोलताना मी असं नमूद केलं होतं की हा आजार आत्महत्या प्रेरक आजार म्हणून सुद्धा ओळखला जातो. यावर एका व्यक्तीने मला प्रश्न असा विचारला की एखाद्या वेदनेमुळे अगदी आजच्या काळातही लोक आत्महत्या करण्याचा विचार खरंच करू शकतात का? त्यातला थोडासा साशंकतेचा सूर माझ्या लक्षात आला आणि म्हणून प्रलंबित काळासाठी होणाऱ्या वेदना व्यक्तीच्या मनावर आणि शरीरावर काय परिणाम करू शकतात हे थोडं विस्ताराने मी इथे सांगणार आहे. कुठलीही वेदना ही फक्त दुखण्याची संवेदना समजण्यापुरती मर्यादित नसते. कसं ते बघू. कुठल्याही वेदनेचे 3 भाग असतात. पहिला भाग काय तर संवेदनाक्षम ज्या नसा असतात त्या नसांच्या टोकांना वेदनेची जाणीव होणं. उदाहरणार्थ पायाला एखाद्या गरम वस्तूचा चटका बसला तर तिथे त्याची जाणीव होणं. वेदनेचा दुसरा भाग म्हणजे ही संवेदना त्या ठिकाणाहून मज्जारज्जू मार्फत किंवा अगदी चेहऱ्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ट्रायजेमिनल नसेतून मेंदूच्या ब्रेनस्टेम या भागापर्यंत वाहून नेणं हा त्याचा दुसरा भाग झाला. पुढे मेंदूपर्यंत मज्जारज्जूतून विद्युत संदेश वाहून नेले की त्यानंतर मेंदूतल्या वेगवेगळ्या भागापर्यंत हा संदेश पोहोचून त्याचं पृथक्करण करणं आलं. ह्याला आपण आता तिसरा भाग म्हणतो. तर वेदनेच्या संदेशांचं योग्य पृथक्करण किंवा ॲनालिसिस करून त्यानुसार शरीराचं, मनाचं किंवा दोन्हींचं या वेदनेच्या अनुभवावर आधारित काय उत्तर असेल किंवा प्रत्युत्तर असेल हे ठरवणं हे मेंदू ठरवतो. म्हणजे या उदाहरणात चटका बसलेला पाय झटकन तापलेल्या वस्तूपासून दूर घेणं आणि ती तप्त वस्तू लवकरात लवकर शरीरापासून दूर करणं हा मेंदूनी पाठवलेला संदेश असू शकतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तीमुळे किंवा घटनेमुळे या तप्त वस्तूचा पायाला स्पर्श झाला त्या व्यक्तीविषयीचा राग, घृणा किंवा इतर परिस्थितीला सुयोग्य भावना निर्माण होऊन पुढची वर्तणूक ठरवलं जाणं वगैरे हे सगळं आपसूक घडतं. हे झालं मेंदूचं वेदनेला दिलेलं प्रत्युत्तर. पण वेदनेच्या व्याख्येमध्ये ह्याचा सुद्धा समावेश असतो. त्याच्यामुळे एखादी वेदना ही फक्त पेन समजणं इतक्यापुरती मर्यादित नसते. वेदनेच्या संवेदनेविषयी जेवढं संशोधन आजतागायत वैद्यकशास्त्रात झालंय तेवढं या क्षेत्रातल्या इतर कशाबद्दलही झालं असेल असं मला वाटत नाही. कारण कुठल्या ना कुठल्या प्रकारची वेदना, मग ती शारीरिक असो वा मानसिक असो, ती दूर करणं हाच वैद्यकशास्त्राचा मूळ हेतू असतो. जी वेदना अनेक महिने किंवा अनेक वर्ष परत परत होत राहते म्हणजेच क्रॉनिक पेन, त्याविषयी सुद्धा गेल्या काही वर्षांमध्ये भरपूर संशोधन झालंय. नसा, मज्जारज्जू आणि मेंदूंचं चित्रांकन करू शकणारा उत्कृष्ट दर्जाचा MRI हा आपल्याला अवेलेबल झाल्यापासून तर याविषयीचं संशोधन विशेष झपाट्याने झालंय. या संशोधनातून प्रलंबित वेदनेच्या आजारांबद्दल कळलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे वारंवार आणि प्रलंबित काळापर्यंत होणाऱ्या अशा दुखण्यामुळे व्यक्तीच्या मेंदूतल्या काही विशिष्ट भागांमध्ये रचनात्मक बदल होत जातो.
आता वेदनेची संवेदना ज्या मेंदूच्या भागांमध्ये पोहोचवली जाते त्यात प्रामुख्याने हे बदल होत असणारे उघड आहे. प्रलंबित काळापर्यंत वेदनेच्या संवेदना जर पोचत राहिल्या तर हळूहळू मेंदूचा आकार कमी होत जातो. हे MRI व्हॉल्युमेट्री या तपासणीद्वारे आपल्याला आतापर्यंत कळलंय आणि सिद्ध झालंय. ग्रे मॅटर किंवा चेतापेशी असलेल्या मेंदूचा जो भाग असतो त्याचं आकारमान विशेष करून कमी होत जातं. विशेष करून वेदनेच्या संवेदना ज्या ठिकाणी भावनांच्या केंद्राशी संपर्क करतात आणि ज्या ठिकाणी स्मृतीविषयक चेतापेशी असतात तिथे हे बदल मोठ्या प्रमाणात होत जातात. म्हणजे हे नीट समजून घ्या, हे फार महत्वाचं आहे. मनाची एकाग्रता साधण्याची क्षमता, विविध विषयांच्या आठवणी आणि त्या आठवणींचा अन्वयार्थ लावणारी सर्किटरी, वेदनेतून निर्माण होणाऱ्या भावना एवढंच नाही तर विचार करण्याची क्षमता सुद्धा यामुळे बदलत जाते. प्रलंबित काळच्या वेदना सहन करणाऱ्या व्यक्तींमध्ये मेंदूतल्या या आणि इतरही क्षमता गडबडलेल्या असतात असं सिद्ध झालंय. आणि म्हणूनच ज्या व्यक्तींना दुर्दैवाने अशा प्रलंबित वेदनेचा सामना करावा लागतो त्यांचं व्यक्तिमत्व बदललेलं आपल्याला दिसतं. एवढंच नाही तर जितका काळ या वेदनेवर उपचार न करता जातो किंवा तिचं दुष्टचक्र चालू राहतं तितके खोलवरचे बदल मेंदूमध्ये होत जातात. मेंदूमध्ये स्वतःमध्येच म्हणजे गरजेप्रमाणे थोड्या प्रमाणात बदल करण्याची क्षमता असते. या क्षमतेला किंवा लवचिकतेला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे रचना आणि कार्यामध्ये बदल करण्याची क्षमता म्हणतात. ही क्षमता जशी सकारात्मक असू शकते तशी ती वेदनेच्या आजारांमध्ये काही प्रसंगात नकारात्मकतेकडे सुद्धा जाऊ शकते. याला निगेटिव्ह प्लास्टिसिटी असं म्हणलं जातं. प्रलंबित वेदनेमध्ये किंवा क्रॉनिक पेनमध्ये आणखीन एक महत्वाचा बदल घडतो तो म्हणजे मेंदूत शरीराच्या वेगवेगळ्या भागातल्या संवेदनांचं आकलन होण्याचा जो भाग असतो ज्याला सेन्सरी कॉर्टेक्स म्हणतात त्या भागाचं आकारमान म्हणजे व्हॉल्यूम आणि क्षेत्रफळ म्हणजे मेंदूच्या सरफेसवरचा जो एरिया असतो तो वाढत जातो. याचाच अर्थ असा की प्रलंबित वेदना झाल्यामुळे आणि त्या वेदनेची वारंवारता वाढल्यामुळे वेदना जाणून घेणाऱ्या पेशींच्या संख्येमध्ये आणि आकारांमध्ये वाढ होत जाते. या पेशींचं जाळं आणि परस्पर संकेत पाठवण्याची क्षमता म्हणजे सायनॅप्सेस सुद्धा वाढत जातात. याचा परिणाम असा होतो की नेहमीची वेदना सोडून इतर प्रकारची जरी या लोकांना वेदना झाली तरी तिची तीव्रता अधिक भासू शकते. स्मृती, विचार, भावना, कार्यक्षमता, व्यक्तिमत्व अशा सगळ्याच गोष्टी या वेदनेच्या जणू दावणीला बांधल्या जातात. आणि या सगळ्या प्रकारामुळे त्या व्यक्तीच्या जीवनाचं आणि व्यक्तिमत्वाचं जे काही कडबोळ होतं असं आपण म्हणू त्याला इंग्रजीत क्रॉनिक पेन सिंड्रोम म्हणतात. आणि म्हणूनच ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया सारखा आजार हा खूप सिरियसली घेतला पाहिजे आणि त्याच्यावर लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे. शिवाय या वारंवार आणि क्रॉनिक वेदनांसाठी मज्जासंस्था बधीर करणारी जी औषधं दिली जातात किंवा नम करणारी औषधं दिली जातात त्या औषधांमुळे मेंदूत बदल घडण्याच्या प्रक्रियेत फरक पडत नाही. किंबहुना कधी कधी रुग्ण सांगतात की औषधांचा बधीर करण्याचा असर जाऊन परत कधी वेदना येईल या विचारांनी कायमच मानसिक उलघाल होत राहते. म्हणजेच यातून अँझायटी न्यूरोसिसची सुद्धा सुरुवात होऊ शकते. विफलतेची आणि नैराश्याची भावना यात भर घालते. तुम्हाला कधीच आठवत असेल की लहानपणी आपल्याला एक गोष्ट सांगितली जायची. एका पिंजऱ्यामध्ये प्रचंड आकाराचा आणि अकराळ विकराळ अनेक दिवस खूप कमी खाद्य दिला गेलेला अर्ध उपाशी वाघ बांधून ठेवला जातो आणि त्या पिंजऱ्यापासून काही फुटांवर एक बकरी झाडाला बांधून ठेवलेली असते. त्या बकरीसमोर भरपूर गवत चारा वगैरे ठेवलेला असतो. त्या बकरीला काही दिवसांच्या अनुभवावरून माहिती असतं की हा वाघ पिंजऱ्याबाहेर काही येऊ शकत नाही, पण तरी सुद्धा ती बकरी अन्नाला तोंड सुद्धा लावू शकत नाही कारण ते कंटिन्युअस ती भीती समोर दिसत असते. काही दिवसांनी तर त्या भीतीने ती खंगून मरण पावते. ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया सारख्या आजारात औषध घेत असलं तरी तीव्र कळ परत कधी येईल या भीतीनेच माणूस गर्भगळीत आणि गारद स्थितीत आयुष्य कंठत असतो. ही एक क्रॉनिक पेन सिंड्रोम मध्ये निर्माण होणारी परिस्थिती आपण नीट समजावून घेतली पाहिजे.
आणि म्हणूनच अशा क्रॉनिक पेन सिंड्रोममध्ये किंवा प्रलंबित काळासाठी होणाऱ्या तीव्र वेदनांच्या आजारात ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया हा एक अग्रगण्य म्हणायला पाहिजे. याचं निदान आणि उपचार प्राथमिक स्थितीत केलं जाणं याच कारणासाठी महत्त्वाचं आहे. ज्यावेळी ही वेदना फक्त वेदनाच असते आणि अजून व्यथा झालेली नसते, त्या पहिल्या काळातच उपचार करून ही मुळासकट बंद करण्याची गरज असते. अशा प्रकारचा आजार म्हणजे ट्रायजेमिनल न्यूरॅल्जिया जेव्हा शस्त्रक्रियेने मूळ कारण दूर करून बरा होतो, अशा प्रकारचा आजार शस्त्रक्रिया उपलब्ध नसलेल्या आजारांपेक्षा बरा असं मला कधी कधी वाटतं. अशा शस्त्रक्रिया उपलब्ध नसलेल्या वेदनांमुळे रुग्णाचं जे मगाशी म्हणलं कडबोळं होतं किंवा चेतासंस्थेला बदल करणारी औषधं दिल्यामुळे मेंदूवर त्याचे परिणाम होतात, त्याची मात्रा वाढत गेल्यामुळे हळूहळू गुंगीत पेशंट राहू लागतो आणि जसा काळ होईल तशी वेदनेची तीव्रता वाढून औषधाची गरज सुद्धा वाढत जाते. तेव्हा एक विचित्र परिस्थिती निर्माण होत जाते. या पार्श्वभूमीवर प्रलंबित वेदना असलेले जे आजार शस्त्रक्रियेने मुळासकट बरे होऊ शकतात, त्यावर हे कधी बरेच होणार नाहीत, औषधं घेत राहा असं सांगून वाढत्या औषधांच्या मात्रा आणि उपचार करणं फक्त चुकीचंच नाही तर धोकादायक का ठरतं, याचं उत्तर कदाचित तुम्हाला या सगळ्या विवेचनामध्ये सापडेल. ट्रायजेमिनल न्यूरॅल्जियावर रिसर्च आणि ट्रीटमेंट करण्यासाठी गेली 20 वर्ष पुण्यामध्ये आम्ही जे केंद्र स्थापन केलं आहे, या केंद्राच्या अनुभवानं तर आम्हाला हे निश्चित शिकवलं आहे की हा आजार लवकरात लवकर बरा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.